ए तिरी, सीड बॉस्कोला घेऊन 2 दिवस सुट्टीवर चालला आहे. खरंच? याचा अर्थ पूर्ण घर आपल्यासाठी मोकळं आहे. आपण पार्टी केली पाहिजे. नक्कीच. तसाही माझा वाढदिवस जवळ आलेलाच आहे, त्यामुळे आपण पार्टी करूनच टाकूयात. उत्तम. चल सर्वांना निमंत्रण देऊयात. Happy birthday, MIRI! जिन्हें भूलने मिरी, तू हे काय करतोयस? अरे मला काही ठराविक गाणीच लावायची आहेत, म्हणून मी नको त्या गाण्यांना फास्ट फॉरवर्ड करतोय. पण हे खूपच किचकट आहे. ही तुझी पार्टी आहे, जाऊन जरा मजा कर. अरे पण चांगली गाणी नसतील तर पार्टीचा काय उपयोग? ते मी बघतो. तू जा मजा कर. मला काय करायचंय ते माहितीये. खरंच? मग मला पण सांग ना, म्हणजे दोघं एकत्र मजा करूयात. बरं, तू ही कॅसेट बघतोयस मिरी? ह्या रिबिनच्या खालच्या बाजूला डेटा असतो, ज्यावरून आपल्याला गाणी ऐकता येतात. हो, ते मला माहितीये. पण मग तुला हे माहिती आहे का की तो डेटा विद्युत चुंबकीय प्रभार वापरून साठवला जातो? म्हणजे नक्की काय केलं जातं? फ्लॉपी किंवा हार्ड डिस्क याप्रमाणेच रेकॉर्डिंग करायच्या क्षेत्रावरील विद्युत चुंबकीय प्रभार बदलून डेटाची साठवणूक केली जाते. पण याचाच अर्थ असा देखील होतो की आपण कॅसेट ही क्रमवारीनेच ऐकू शकतो. क्रमवारीने म्हणजे नक्की काय म्हणायचंय तुला? क्रमवारीनं म्हणजे तुला तिसरे गाणे ऐकायचे असेल तर तुला पहिले आणि दुसरे गाणे एकतर ऐकावे लागतील, फास्ट फॉरवर्ड करावे लागतील. तू तिसरं गाणं ऐकू शकशील. मला नेमकं तेच तर टाळायचंय. हा, मग त्यासाठी तुला कॉम्पॅक्ट डिस्कचा वापर करावा लागेल, ज्याद्वारे आपण तत्काळ हवे ते गाणे निवडू शकतो. ए मला दाखव ना. हे फारच मस्त आहे तिरी. मला माहितीच नव्हतं. पण मग या टेप्स जर गैरसोयीच्या असतील तर त्यांचा वापरच का केला जातो? हो, पण काही टेप्स कम्प्युटरचा डेटा संग्रहित करण्यासाठी वापरल्या जातात, कारण त्यावर मोठ्या प्रमाणात डेटा साठवला जाऊ शकतो. तुला माहिती होतं हे बरं झालं. आता हे सगळं बास कर आणि दुसऱ्या नंबरचं गाणं लावून दाखव. म्हणजे हे तुला आधीपासूनच माहिती होतं आणि मी उगाचच कष्ट करून बसलो. बघितलंस, हे किती सोपं आहे.